मला गर्भ आहे मी आहे मराठा मला गर्भ माझे शिवाजी राजेचा मला गर्भ आहे या शिवाजी राजे शिवाजी अंशिशाही राजे शिवाजी तुम्ही जग जिंकला आणि मन जिंकला महाराष्ट्राचा शिवाजी। जय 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 शिवराय मित्रांनो, स्वागत करतो मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती। जे यूट्यूब चॅनलचं नाव आहे RJ क्रिएशन। तर मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी जो व्हिडिओ टाकेल त्याचे नोटिफिकेशन तुमच्याकडे सर्वात पहिल्यांदा पोहोचेल। तर मित्रांनो, मी तुम्हाला अशा एका ॲपबद्दल सांगणार आहे। तुम्ही लोकपती मित्रांनो होऊ शकता आणि तुम्ही कितीही पैसे त्या ॲपमधून मित्रांनो बनवू शकता। त्या ॲपचं नाव आहे हॅलो रम्मी मित्रांनो। तर अशा प्रकारे तो ॲप आपल्याला डाउनलोड करून घ्यायचा प्ले स्टोअरवरून। तर मित्रांनो, अशा प्रकारे डाउनलोड केल्याच्या नंतर आपल्या ॲपमध्ये आपण ओपन कसा करायचा मी तुम्हाला सांगतो मित्रांनो। तर आपल्याला हे अशा प्रकारे काढून टाकायचं आहे, नंतर तो ॲप अशा प्रकारे ओपन करून घ्यायचा। आपलं ओपन होत आहे, तर अशा प्रकारे आपला आपोआप ओपन होईल मित्रांनो। अशा प्रकारे झाल्याच्या नंतर इथून आपल्याला बॅक यायचं आहे। तर मित्रांनो, अशा प्रकारे इथे सर्व गेम आहेत मित्रांनो, 8 गेम आहेत। तुम्ही इथून कोणतीही गेम खेळू शकता मित्रांनो। नंतर मित्रांनो, आपल्याला इथे गेस्टवरती जायचं आणि इथून आपल्याला बाउंड करून घ्यायचं आहे। नंतर इथे आपला फोन नंबर मित्रांनो अशा प्रकारे टाईप करून घ्यायचा आहे। तर मी तो टाईप करून घेतो। तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला गेट OTP अशा प्रकारे करून आपला जो नंबर आहे त्यावरती आपला OTP पडेल मित्रांनो, आणि इथून आपल्याला अशा प्रकारे कन्फर्म करून घ्यायचं आहे। तर मित्रांनो, आपले कन्फर्म झाले। तर भावांनो, अशा प्रकारे आपल्याला इथून कन्फर्म करून घ्यायचं आहे। कन्फर्म केल्याच्या नंतर मित्रांनो, तर भावांनो अशा प्रकारे करून घेतल्यानंतर आपल्याला इथे 100% बोनस आपल्याला इथे मिळून जाईल मित्रांनो। तर मित्रांनो, आपल्याला इथून ॲड टू कॅश आपल्याला अशा प्रकारे करून घ्यायचं आहे। तर मित्रांनो, आपल्याला तशा प्रकारे नाही करायचं मित्रांनो, थोडंसं आपलं चुकलेलं आहे। अशा प्रकारे आपल्याला 100% बोनस मिळाल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला इथून बॅक यायचं। बॅक आल्यानंतर मित्रांनो, आपल्याला इथे सर्व प्रकारचे आपल्याला गेम इथे मिळतील मित्रांनो। तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही सर्व गेम्स खेळू शकता मित्रांनो। तर मित्रांनो, अशा प्रकारे आपले सर्व जे आहेत गेम्स आहेत मित्रांनो, आपले 15हून जास्त यामध्ये गेम आहेत मित्रांनो। खूपच भारी ॲप आहे मित्रांनो, आपण इथून खूप सारे पैसे मिळवू शकतो मित्रांनो। भावांनो, ही गेम खूपच खरंच छान आहे मित्रांनो, तुम्ही यावरून कितीही पैसे कमवू शकता मित्रांनो। तर मित्रांनो, या कोरोनामुळे आपण सर्व घरात बसून आधी होते मित्रांनो, आता थोडेसे बाहेर पडायला लागलेलो आहोत। त्यामुळे मित्रांनो, तुम्ही घर बसल्या पैसे कमवू शकता मित्रांनो, तुम्हाला कुठे बाहेर जायची गरज पडणार नाही मित्रांनो। तुम्ही यावरून खूप सारे पैसे मिळवा, घरी बसून घरी राहा आणि सुरक्षित राहा मित्रांनो, आणि खूप सारे पैसे मिळवा। तुम्ही तुमच्या मित्रांना आणि तुम्ही डाउनलोड करा आणि त्यांना लिंक द्या मित्रांनो, तेही डाउनलोड करतील आणि सर्व मिळून पैसे कमवा मित्रांनो। हा ॲप खूपच भारी आहे, तर तुम्ही यावरून खूप सारे पैसे कमवू शकता मित्रांनो। तर मित्रांनो, नंतर आपल्याला इथे शेअरच्या ऑप्शनवरती जायचं। शेअरच्या ऑप्शनवरती गेल्याच्या नंतर मित्रांनो, आपण जर 5 मित्रांना मित्रांनो आपण जर पाठवले तर आपल्याला 10% रक्कम मिळेल मित्रांनो, 50% मिळेल मित्रांनो, आणि 10 तर मित्रांनो आपल्याला अशा प्रकारे 150 रुपये मिळतील। 20 मित्रांना जर हे केले तर आपल्याला 500 रुपये मिळून जातील मित्रांनो। तर मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारे शेअर करून 500 रुपये मिळवू शकता। तर भावांनो, तुम्हाला मित्रांना जर सेंड करायचं असेल तर मित्रांनो आपण इथून कॉपी लिंक करून घेऊ शकता आणि इथून आपल्या मित्रांना तुम्ही सेंड करू शकता मित्रांनो। तर भावांनो, अशा प्रकारे आपण VIP वर जाऊन तुम्ही इथून आपला 500 रुपयाचा रिचार्ज करू शकता मित्रांनो। तर इथून आपल्याला शिंगीन बाउन्स मिळेल मित्रांनो। तर मित्रांनो, आपल्याला इथे वीकली बाउन्स मिळेल आणि मंथली बाउन्स आणि लेवल बाउन्स। तर मित्रांनो, आपल्याला वीकली म्हणजे आठवड्याचा बाउन्स मिळेल आणि मंथली म्हणजे महिन्याचा मिळेल। तर अशा प्रकारे आपण इथून पैसे कमवू शकता मित्रांनो। हा ॲप खूपच भारी आहे, तुम्ही लगेच इन्स्टॉल करून घ्या मित्रांनो। अशा प्रकारे इथे गेम आहेत, ते मी तुम्हाला खेळून दाखवणार आहे। तर मित्रांनो, मी अशा प्रकारे फिशिंग रश अशा प्रकारे ही जी गेम मित्रांनो मी लावलेली आहे मित्रांनो, आपली ते डाउनलोड होत आहे। तर मित्रांनो, अशा प्रकारे डाउनलोड झाले आहे, आपल्याला त्यावरती सिम्पली टच करायचं आणि ते प्ले नाववरती टच करायचं आहे। तर मित्रांनो, अशा प्रकारे आपले हे जे आहे आपल्याला सर्व यांना आपल्याला अशा प्रकारे मारून घ्यायचं मित्रांनो। या सर्व माशांना आपल्याला इथे मारून घ्यायचं आहे।
मी ते ऑटोमॅटिकली लावून घेतलेलं आहे मित्रांनो. ते आपले मित्रांनो पैसे कमवत आहे मित्रांनो. अशाच प्रकारे आपण या ॲपवरून पैसे मिळवू शकतो मित्रांनो. तर तुम्ही मित्रांनो अशाच प्रकारे आपले जे पेटीएमचे पैसे आहेत तुम्ही इथे शो करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो हा ॲप खूपच भारी आहे मित्रांनो, त्यामुळे तुम्ही नक्की डाउनलोड करा. अशा प्रकारे आपल्याला सर्व माशांना मारून घ्यायचं आहे. तर मित्रांनो इथे आउट अटॅक केल्याच्यानंतर आपले सर्व ॲटोमॅटिकली होईल मित्रांनो. तर मित्रांनो आपला व्हिडिओ झालेला. तर मित्रांनो अशा प्रकारे इथून आपल्याला पूर्णपणे बॅक येतो मित्रांनो. Turn us to thousands, and we'll grow in number. Fueled by them to see the horizon. Turn us to thousands. We'll go through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go. तर भावांनो अशा प्रकारे बॅक आल्याच्या नंतर आपण या ॲपवरून अशा प्रकारे पैसे कमवू शकता मित्रांनो. तर मित्रांनो हा ॲप खूपच भारी आहे मित्रांनो, तुम्ही लगेच डाउनलोड करून घ्या. तर मित्रांनो मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही कशा प्रकारे डाउनलोड करून घेऊ शकता मी तुम्हाला सांगतो. तर भावांनो त्या लिंकवरती क्लिक केल्याच्या नंतर आपले क्रोम ब्राउझरमध्ये जाईल मित्रांनो. क्रोम ब्राउझरमध्ये गेल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला इथे अशा प्रकारे डाउनलोड टू प्ले अशा प्रकारे ऑप्शन दिसेल मित्रांनो. नंतर अशा प्रकारे आपल्याला त्या यावरती मला गर्व आहे मी आहे मराठा, मला गर्व माझे शिवाजी राजेचा, मला गर्व माझे मराठी मातीचा, मला गर्व आहे या भगव्या रंगाचा. मला गर्व आहे मी आहे मराठा, मला गर्व माझे शिवाजी राजेचा, मला गर्व माझे मराठी मातीचा, मला गर्व आहे या भगव्या रंगाचा. अभिमान राजे शिवाजी आमची शान.